नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी मेथकूट बनवून दाखवत आहे। त्यासाठी लागणारे साहित्य, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। 1 वाटी चणा डाळ घेतलेली, अर्धी वाटी तांदूळ घ्यायचे, अर्धी वाटी गहू घ्यायचे, अर्धी वाटी उडदाची डाळ घ्यायची, 3 चमचे धने घेतलेले, 2 चमचे देशी मोहरी आहे बघा, बारीक एकदम आहे, 1 चमचा जिरा आहे, अर्धा चमचाला भी थोडंसं कमी मेथी दाणे आहेत, चवीपुरतं मीठ आहे, सुंठचा तुकडा घेतलेला आहे बघा, तर आपण ह्याला नंतर तोडून घ्यायचा आहे। 1 दालचिनीचा तुकडा, 8 लवंगा घेतलेले आहेत आणि 8 मिरे घेतलेले आहेत, 1 चमचा मी हिंग पावडर घेतलेली आहे आणि 1 हळकुंडाचा तुकडा घेतलेला आहे। तर आता आपण हे बनवायला सुरुवात करूया। कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण ही डाळ टाकून घेऊया आणि डाळ गोल्डन कलर येस्तोवर चांगली भाजून घ्यायची, तिचा वास सुटला पाहिजे अशी भाजून घ्यायची आहे। बघा चणा डाळीचा कलर चेंज झालेला आहे आणि वास चांगला सुटला आहे। बारीक गॅसवर हे सगळं भाजून घ्यायचं। तर आता हे मी डाळ काढून घेते। डाळ काढून घेतलेली आहे। आता आपण हे तांदूळ भाजून घेऊया। तांदूळ पण बघा बारीक गॅसवर एकसारखं भाजून घ्यायचं आहे, करपून द्यायचं नाही आहे। त्याचा वास सुटला हे काढून घ्यायचं। तांदूळ बघा चांगले भाजलेले, वास पण चांगला सुटलेला आहे। तर आता हे मी तांदूळ पण काढून घेते। तांदूळ काढलेले आहेत बघा। गहू भाजून घेऊया। गहू पण आपल्याला तसेच भाजायचे आहेत, चांगला कलर चेंज होतो या वस्तू भाजून घ्यायच्या, म्हणजे चांगलं लागतं मेथकूट। तर आता हे भाजून घेऊया आपण। गहू बघा कसे चांगले भाजलेले आहेत आणि गहू का नाही भाजले का नाही की फुगतात। तर असे बघा गहू बघा असे टमटमीत फुगलेले आहेत। तर आता हे पण आपण काढून घेऊया। डाळ भाजून घेऊया। ते उडदाची डाळ आहे, तिला पण आपण कलर चेंज होस्तोवर चांगले भाजून घेऊया। बघा डाळ पण चांगली भाजलेली आहे, डाळीचा गोल्डन कलर झालेला आहे। आणि हे सगळं साहित्य ना एकदा कढई चांगली गरम झाली की नाही तर बारीक गॅसवर हे सगळं भाजायचं आहे, म्हणजे चांगलं भाजलं जातं आणि एकसारखं हलवत राहायचं। वेळ लागतो पण भाजलं जातं चांगलं। तर आता मी डाळ बी काढून घेते। आता आपल्या कढई गरमच आहे बघा, तर मी गॅस बंद करते, कारण चांगली कढई गरम झाली। तर ह्याच्यामध्ये धने 3 चमचे, मोहरी 2 चमचे, 1 चमचा जिरे आहेत आणि अर्धा चमच्याला बी कमी आपले मेथी दाणे आहेत। तर आता हे आपण भाजून घेऊया चांगलं। बघा आता हे चांगलं भाजलं गेलेलं आहे, कारण कढई लय गरम होती बघा, वास पण सुटला आणि तडतड आवाज पण येतोय। तर आता हे मी काढून घेते। काढून घेतलेलं आहे बघा सगळं। तर आता ह्याच्यामध्ये आपण हे हिंग पावडर टाकून घेऊया, कारण हे सगळं गरम आहे। तर हिंग पावडर आपण कारण गरम नाही करायचे, कारण हे सगळं गरम असल्यामुळे चांगलं भाजलं जाईल। तर 1 दालचिनीचा तुकडा आणि मिरे आणि लवंग बघा। आता ते हिंग पावडर टाकली तर ह्या गरमीमुळे त्याचा एक तर छान वास येतोय। 1 आपल्याला सुंठचा तुकडा आणि 1 आपल्याला हळकुंड पाहिजे। तर हे सगळं ना मी बारीक करणार आहे मिक्सरला आणि चवीनुसार मीठ। तर आता हे थोडंसं थंड झाल्यानंतर हे मी कुटणार आहे आणि मिक्सरला बारीक करणार आहे। मेथकूट बघा बारीक करून घेतलेलं आहे, एकदम बारीक बघा झालेलं आहे। ह्याला काय चाळायची वगैरे गरज नाही आहे। ही मऊ भात एकदम करायचा, त्याच्यावर टाकून खायचं, खिचडीवर टाकून जरी खाल्लं तरी चालेल, गरम गरम पोह्यावर जरी तुम्ही टाकून खाल्लं तर चांगलं लागतं। तुम्ही वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये तुम्ही टाकून खा, मस्त लागेल एकदम। तर अशा पद्धतीने हे मी बनवून दाखवलेलं आहे। तर आवडलं तर एक लाईक करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।